नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत। तर मित्रांनो, आजचा दिवस स्पेशल आहे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी पण, कारण आमच्या बाजारपेठेमध्ये आज स्वामींच्या पादुका इलेल्या असत आणि इल्यात ते आपल्या पप्पू दादाच्या हॉटेलना प्लस घर, म्हणजे दोन्ही एकत्रच आहे, पप्पू दादाचा हॉटेल आणि घर। तर तिकडे ते स्वामी अक्कलकोटवरून स्वामींच्या पादुका इलेल्या आहेत। तर आपल्याला तिकडे जाऊचा खाली दर्शनासाठी आणि तिथे महाप्रसाद पण होतलो, त्याच्यामुळे तो महाप्रसाद पण घेऊसाठी आपल्याला जाऊचा आणि दर्शनासाठी पण जाऊचा। तर म्हटलं मी जाणार होते सिंगलच, म्हणजे असंच जाणार होते। तर म्हटलं तुमका पण व्हिडिओ करून आपण सगळ्यांसाठी, म्हणजे जे स्वामी बघतात आपल्या फॅमिलीमध्ये, यूट्यूबच्या फॅमिलीमध्ये, तर त्यांना सगळ्यांका स्वामींच्या पादुकांचं दर्शन होऊ देत, यासाठी म्हटलं एक व्हिडिओ पण, छोटीशी एक व्हिडिओ बनवूया। तर बघूया आपण तिकडे जाऊन खाली स्वामींच्या पादुका अक्कलकोटवरून इलेले। तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता व्हिडिओ बघा, आणि व्हिडिओ जर तुमका आवडली तर लाईक करा। आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा। तर चला आता जाऊया डायरेक्ट आपण पप्पू दादाच्या हॉटेलमध्ये। अस्माकं सर्वेषां सहकुटुम्बानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य आनंद अभिवृद्धि अर्थम अद्य दिवसे मम गृहे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। ओम दिगंबराय विद्महे अद्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात्। ओम शतमानं भवति आयुः पुरुषश्रेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठते। ब्रह्मया देव साधं प्रसवादेव Thank you.
काल सकाळी पूजा झाली, त्यानंतर महाआरती झाली, त्यानंतर संध्याकाळची सुस्वर भजना झाली, रात्रीचं महाप्रसाद पण झालं सगळ्यांचं आणि टोटल कार्यक्रम सगळं पूर्ण पार पडलो. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आज अभिषेक चालू आहे. तर ठराविक जणांचं अभिषेक करून त्यानंतर मग आपले पादुका जे आहेत ते अक्कलकोटला परत जातले आहेत. सामान स्वामी समर्थ महाराज संत महाराजांचा अवतार आहे. जसं पंढरपूरला पुंडलिकासाठी पांडुरंग आले, तसं अक्कलकोटला चोळप्पा महाराजांसाठी स्वामी अक्कलकोटला आलेले आहेत. स्वामी ज्यावेळेस पहिल्यांदा अक्कलकोटला आले, अक्कलकोटच्या स्टँडवरती खंडोबाचं मंदिर आहे. महाराजांनी त्या खंडोबा मंदिरात आले. चोळप्पा महाराज नेहमी खंडोबाच्या दर्शनाला जायचे. ज्यावेळेस चोळप्पा महाराजांनी खंडोबा मंदिरात दर्शन घेतलं त्यावेळेस स्वामींनी चोळप्पा महाराजांना बघितले आणि चोळप्पा महाराजांना स्वामींनी हाक मारले, म्हणजे कार्य थोड्या मस्ती विसरला का म्हणते. चोळप्पा महाराजांना प्रश्न पडला की कोणीतरी सत्पुरुष असावे म्हणून स्वामींचे पाय धरले. चोळप्पा महाराजांना गतजन्मीच मान झालं. प्रत्येक दत्तावतारामध्ये चोळप्पा महाराज हे स्वामींचे शिष्य होते. स्वामींना आपल्या घरी घेऊन गेले. असं महाराज हे चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये 21 वर्ष राहिले. शेवटी चोळप्पा महाराजांना स्वामी महाराजांनी सांगितलं, तू या घरामध्ये एवढे दिवस राहतोय, तुझी इच्छा काय. चोळप्पा महाराजांनी संसारिक काही न मागता मी जशी तुमची सेवा केली तशी येणारी माझी पुढील पिढी तुमची सेवा करो म्हणून तुमची समाधी माझ्याकडे असू दे. स्वामींनी त्यांना चोळप्पा महाराजांना वचन दिल्याप्रमाणे 20 एप्रिल 1878 चैत्र दिवशी वार मंगळवारी महाराजांनी चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये समाधी घेतली. स्वामी महाराजांनी समाधी घेऊन 143 वर्ष पूर्ण झालेले. स्वामी महाराज ज्यावेळेस चोळप्पा महाराजांच्या घरी राहायला होते, स्वामी महाराजांनी वापरलेल्या अशा अनेक वस्तू, स्वामींचं माळ, हुक्का, चवरी, दंड, रक्तचंदनाच्या खडावा, ज्या विहिरीला पाणी नव्हतं स्वामींनी त्या विहिरीमध्ये उतरून लघुशंका केली, ब्रह्मवृक्षाचं तीर्थ त्या विहिरीला आणलं. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत, तुम्ही भविष्यात कधी अक्कलकोटला या, चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये स्वामींच्या समाधीस्थानात तुम्हाला पाहायला मिळतील. प्रत्येक जे आमचे सगळे गुरुजी आहेत, प्रत्येक गुरुजींकडे त्या वस्तू आहेत. तर ह्या ज्या पादुका आहेत, जे आमचे गुरुजी आहेत ज्यांची आता 5वी पिढी चालू आहे, श्री वेदमूर्ती नितीन प्रभाकर पुजारी, ह्या गुरुजींच्या घरी असतात. तर प्रत्येक भाविकाला वाटतं स्वामी आपल्या घरी यावं, पण त्याला कसं माध्यम पाहिजे. प्रत्येक भक्तांची इच्छा असते. स्वामी हे पादुका स्वरूपात येतात, भक्तांची श्रद्धा असते. दत्त संप्रदायामध्ये कसं पादुका पूजनाला खूप महत्व आहे. आणि ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोटला यायचं होत नाही, आपल्यासारख्या दादांनी, स्वामी भक्तांनी घरी कार्यक्रम केल्यानंतर ह्या पादुकांच्या माध्यमातून ज्यांना अक्कलकोटला यायचं होत नाही त्यांना इथं दर्शन व्हावं, स्वामींच्या मूळ समाधीस्थानाचा प्रसार व्हावा, या माध्यमातून दरवर्षी आमचे गुरुजी स्वामींच्या ह्या पादुका जिथे स्वामी भक्त बोलत असतात तिथे घेऊन येत असतात. त्या माध्यमातून स्वामीनाथ आपले इथे आलेले आहेत. भविष्यात कधी अक्कलकोटला तुम्ही देखील आला तर आमचे जे गुरुजी आहेत ज्यांची आता 5वी पिढी चालू आहे, श्री वेदमूर्ती नितीन प्रभाकर पुजारी, या गुरुजींच्या घरी स्वामी भक्तांना राहण्यासाठी जेवणाची वगैरे सगळी सोय आहे. काय तुम्हाला तुम्हाला अभिषेक पूजा वगैरे करून स्वामींच्या मूळ समाधीस्थानाचं दर्शन वगैरे घेता येतं. तर दरवेळेस गुरुजी कार्यक्रमासाठी हजर असतात, पण काही कारणास्तव गुरुजींना मठामध्ये थोडंसं काम असल्यामुळे गुरुजी येऊ शकले नाही. तर बाकीचे सर्व ब्रह्मरूप यांच्या वेदमंत्राने हा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.